Good morning, student. Today we have discussed the topic velocity time graph for uniform acceleration. The last lecture we have discussed the topic distance time graph for uniform motion. Then second graph is distance time graph for non-uniform motion. Then third graph is the velocity time graph for uniform velocity. Then the discuss the topic velocity time graph for uniform acceleration. Time in second and velocity in meter per second. Then we have plotted the graph y-axis and x-axis. X-axis is the scale. X-axis scale is the 1 centimeter is equal to 5 second. Then y-axis is the 1 centimeter is equal to 8 meter per second. Means y-axis consider as velocity and x-axis consider as time in second. Then of an object having their time, the initial velocity u is equal to 0 and velocity of an object also 0. Then after 5 seconds the object distance covered 8 meter per second. Then 10 second the distance covered velocity of an object is 60 meter per second. 15 second 24, 20 second 32 meter per second, and 25 40 meter and 30 to 48 meter per second, and 35 to 56 meter per second. म्हणजेच इथं जर आपण बघितलं वेलोसिटी टाइम ग्राफ जो असणार आहे युनिफॉर्म ऍक्सेलरेशन साठी, जर एखादी ऑब्जेक्ट ऍक्सेलरेशन ची डेफिनेशन द ऑब्जेक्ट डिस्टन्स कवर्ड इक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. त्यानंतर आपण बघितलंय द रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी इज कॉल्ड ॲज द ऍक्सेलरेशन. द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट आर कॉल्ड ॲज द युनिफॉर्म ऍक्सेलरेशन. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची जर इक्वल इंटरवल मध्ये त्याची जी वेलोसिटी मध्ये रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी जर इक्वल असेल, इक्वल इंटरवल ऑफ टाइम, आणि त्याच ग्राफ त्यालाच आपण काय म्हणतो युनिफॉर्म वेलोसिटी टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म ऍक्सेलरेशन. म्हणून इथं आपल्याला टाइम इन सेकंड दिलाय आणि वेलोसिटी इन मीटर पर सेकंड दिलेली आहे. आणि इथं दिलेले जे काय असणार आहे स्पेसिफिक टाइम, आणि इथं दिलेला हा ग्राफ वेलोसिटी टाइम ग्राफचा जो काही दिलेली अमाउंट ऑफ इंटरवल युनिफॉर्मली इथं दिलेला आहे. जर इथं तुम्ही बघितलं तर इनिशियल वेलोसिटी टाइम मध्ये इनिशियल वेलोसिटी कोणत्याही ऑब्जेक्ट एनी ऑब्जेक्ट u इज इक्वल टू ऑलवेज 0. त्यावेळेस डिस्टन्स इज आल्सो कवर्ड इज आल्सो वेलोसिटी इज आल्सो दी 5 सेकंड डिस्टन्स इज कवर्ड 8 मीटर. म्हणजेच आपल्याला टाइम हा आपण एक्स ऍक्सिस वरती काय करणार आहोत इथं प्लॉट करणार आहोत, आणि ते डिस्टन्स 5 10 15 20 25 30 आणि 35 40 असं एक्स ऍक्सिस ला केलेलं आहे. त्यानंतर वाय ऍक्सिस ला वेलोसिटी 8 पासून स्टार्ट झाली तर 56 पर्यंत. मग आपण काय करणार पहिल्यांदा स्टार्टिंगला इथं प्लॉटेड करताना जो काही असणार इनिशियल वेलोसिटी 0 स्टार्टिंग. त्यानंतर आफ्टर 5 सेकंडला ती जी ऑब्जेक्ट असणार आहे ती ऑब्जेक्ट ऑफ एन ऑब्जेक्ट इज डिस्टन्स कवर्ड 8 मीटर. ती ऑब्जेक्ट जी असणार आहे ती किती डिस्टन्स कव्हर करते 8 मीटर म्हणून फर्स्ट पॉइंट. त्यानंतर 10 मीटर साठी त्या ऑब्जेक्टनं किती वेलोसिटी असणार आहे 60 असणार आहे, म्हणून 10 ला 60 इथं पॉइंट आलेला आहे. त्यानंतर 15 ला ती जी ऑब्जेक्ट आहे त्याची वेलोसिटी किती होती 24, म्हणून इथं 24 आणि 15 ला 24 इतकी वेलोसिटी, आणि इथे एक आपला पॉइंट आलेला आहे. त्यानंतर 20 ला किती असणार आहे 32, 20 ला 32 म्हणून इथे एक पॉइंट आलेला आहे 32 चा जो पॉइंट आहे हा इथे आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट 25 ला किती आहे 40, हा एक इथे पॉइंट आलेला आहे. त्यानंतर 30 ला 48 किती आलेला आहे 48 म्हणून इथे एक पॉइंट आलेला आहे. आणि हे जे काही दिलेले डिस्टन्स आहे हे जर आपण जे पॉइंट्स असणार आहे आणि हे सर्व पॉइंट आपण जर एक लाईन ड्रॉ केली
तर ती बरोबर लाईन मध्ये हे सर्व ऑल दिस पॉइंट आर मीट ॲट अ सिंगल पॉइंट आणि एकाच लाईन मध्ये मीट ॲट अ सिंगल लाईन आणि जर बघितले तर त्याच्याची जी लाईन असणार आहे ती बरोबर अशी स्ट्रेट लाईन जाते आणि स्ट्रेट लाईन जाते. दिस ग्राफ इज नेचर इज स्ट्रेट लाईन. सो दॅट टाइम that object the velocity the object having इथं दिलेलं बघा the velocity time graph for the uniform acceleration means equal amount of velocity and equal interval of time, so it is called as the uniform velocity time graph for uniform acceleration. त्यासाठी आपण from the graph the average velocity काउंट करायची ऑफ दी कार आहे ऑब्जेक्ट ती एक कार असणार आहे आणि त्या कारची आपल्याला त्यांनी सांगितलेले आहे किती याच्यासाठी सांगितलेले आहे इथं देखील दिलेले आहे त्यांनी ए बी सी आणि डी हा जो असणारा एरिया एवढं डिस्टन्स त्या कारनं जे काय असणार एव्हरेज वेलोसिटी मध्ये रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी एव्हरेज वेलोसिटी किती चेंज झालाय ते काढण्यासाठी आपण जो काय असणारा जो काही 32 म्हणजे इथला हा पॉइंट ए टू बी मधला अंतर जर बघितलं तर बी पॉइंट साठी ज्यावेळेस येते त्यावेळेस बी पॉइंट साठी 20 ला किती केले वेलोसिटी 32 म्हणून इथं आपण किती राईट केली एव्हरेज वेलोसिटी ए आणि बी पॉइंट मध्ये काढण्यासाठी टोटल ए बी पॉइंट साठी इथं 20 ला किती आहे वेलोसिटी 32 म्हणून इथं व्हॅल्यू किती घेतली 32. देन ए पॉइंट ला किती व्हॅल्यू असणार आहे ए पॉइंट ची जी काय वेलोसिटी होती ती किती असणार आहे 60. मग 32 प्लस 60 आणि दोघांमधलं डिस्टन्स करतोय म्हणून मी काढताना 32 प्लस 60 48 डिवाइडेड बाय 2 2 2 चा 4 2 4 चा 8 म्हणजे 24 मीटर पर सेकंड. ह्या दोन पॉइंट्स मध्ये आपल्याला येणारा एव्हरेज वेलोसिटी आपण काउंट केली and multiplying this the time interval आणि त्यानंतर त्या दोघांमधलं जर बघितलं तर टाइम इंटरवल इथून आणि इथं कन्सिडर केला तर 5 प्लस 5 म्हणजे इथून हा जो असणारा डिस्टन्स आणि इथून हा जो असणारा डिस्टन्स म्हणजे 5 आणि 5 किती झाले सेकंड 10 सेकंड म्हणून 24 into 10 so total 240 meter the car having their velocity are there. Then this graph are called as the velocity time graph for uniform acceleration. Then second topic equation of motion using graphical method. Three kinematical equations are there and that set of three equations of an object any object having their distance covered, so that time rate of change of the change in velocity initial velocity u is equal to 0, then after change the velocity final velocity is the v, then acceleration is the a, then time is taken that object distance covered, so the letter write small t, then displacement the object can displace from one point to another point, the displacement is the s and given the set of three equation are given below. So equation of motion the graphical method, then Newton studied the motion of an object and gave a set of how many equation 3 equation म्हणजे इक्वेशन जे काही मोशनचे ग्राफिकल इक्वेशन जे असणार आहे the equation of motion in Newton न स्टडी केलं. Which scientist? The Newton studied the motion of an object gave set of 3 equation. Then these relate displacement, velocity, acceleration, time of an object moving along a straight line. एखादी ऑब्जेक्ट जर मूव होत असेल एका स्ट्रेट लाईन न तर the rate of change of velocity, acceleration, velocity and time also. Then suppose of an object एक ऑब्जेक्ट आहे is motion along a straight line. ती ऑब्जेक्ट कशी मूव होते in a straight line and with initial velocity आपण बघितली तर इनिशियल वेलोसिटी तर पण दिलेली किती असते ती डिनोटेड बाय लेटर इनिशियल वेलोसिटी u, then it attain final velocity after time interval attain final velocity means rate of change of velocity. Final velocity is capital letter V in time t, त्याला काहीतरी टाइम लागणार आहे म्हणून तो स्मॉल t ने इथे डिनोट केलाय. ड्यू टू एक्सेलरेशन a आणि एक्सेलरेशन कशाने डिनोट करते बाय a, एक्सेलरेशन इज डिनोटेड बाय a, then displacement is denoted by s, letter is the s म्हणजे ही सर्व टर्म्स
प्रॉब्लेम्स हे ज्या काय असणार आहे त्या आपल्याला कशासाठी इम्पॉर्टंट असणार आहे सॉल्व दी एक्झाम्पल सॉल्व न्यूमेरिकल्स आलं लक्षात म्हणून हा टॉपिक इज इम्पॉर्टंट फॉर ओनली सॉल्व एक्झाम्पल अँड दिस टाइप ऑफ equation this relate equation and the type of equation asked in examination not solved but type of this equation is important for only solve example म्हणजे हा टॉपिक आपल्याला इम्पॉर्टंट हा कशासाठी असणार आहे ओनली एक्झाम्पल साठी असणार आहे लक्षात ठेवा मग त्याच्यामध्ये दिलेले द थ्री इक्वेशन ऑफ मोशन इज राइटन ॲज v is equal to u plus a into t v means final velocity, u means initial velocity, a for acceleration, t for time, and this equation is relate velocity into time. This is the relation between velocity time. Then second equation, s is equal to u into t plus 1/2 a into t square. This is the relation between displacement. S is the displacement into time. Then third equation, v square is equal to u square 2 into a s plus 2 into a as this is the relation between displacement and velocity and the set of how many equations three equations important for solve example first equation velocity time then second equation is relate displacement into time and third equation is relate displacement into velocity and first equation is v is equal to u plus at then second equation s is equal to ut plus 1/2 at square and third equation is v square is equal to u square plus 2as all these examples are important and the set of how many equations are there three set of equation are there laws of motions